माये माये माई कसन गेल्ले गो कसले किरडता माये ते शॅम्पू बॉटल हाण 15 दिवस जायनी इतले असताना तू खाली जल्ला तुम्ही वारा दोन्ही दिवस नो मत्तर नवचे वय गो दोन्ही दिस नव्हते सदा कोण नात म्हातारी वारा 2 दिवस नल्ला रे तिथले शॅम्पू सरतवे माये ते बॉडी वॉश नाही तुम्ही कसं नाही अंगा की तेचे सबना म्हणके लायता की कसं नाही वय गो म्हाका वाजूच्या कळना म्हणल्याक लावे बॉडी वॉश कंचे शॅम्पू कंचे म्हण म्हाका कळटा मागीर कशी माये खाली ಮತ್ತೆ वारा 2 दिवस नाव नु तितली व्हडली बाटली सरली अಯ್ಯೋ हेडी कंची तू वाजी गोते हेड अँड शोल्डर म्हणू वारांतू 2 वेळा हेड मागीर हंग शोल्डर लावची के नाही लावून लावचे हांवे हा हेड एंड शोल्डर हे प्रभु जागे हे हरि राम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद